हेलो गाईज, नमस्कार मंडळी, वेलकम बॅक टू माय चॅनल. मी आहे तुमची लक्ष्मी आणि तुम्ही बघत आहात लक्ष्मीचं घर या चॅनलला. आणि आलेच आहात तर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे, लाईक करायला विसरायचं नाही आहे, लक्ष्मीच्या घराला भरभराटून प्रेम द्यायला विसरायचं नाही आहे. कारण तुमच्यासाठी वेगवेगळ्या टाईपचे व्हिडिओज नॉलेजेबल सगळ्या मी घेऊन येत असते. तर प्लीज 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 माझे व्हिडिओज बघायला पण विसरायचं नाही आहे आणि लाईक आणि फॉलो सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. फॉलो इन्स्टाला करायचं ते नाही. ओके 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 मी माझं डिस्क्रिप्शनला तुम्हाला मी माझे इंस्टाग्राम हँडल देणार आहे, तिथे तुम्ही क्लिक करायचं आहे आणि मला फॉलो करायचं आहे. ओके सो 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 खूप झाली बडबड बडबड बडबड. आणि आज माझा लुक थोडा वेगळा आहे. तुम्ही म्हणत असाल की आज लक्ष्मी तू साडीत नाही आहेस समथिंग काय असं, तर तसं काही नाही आहे. मला साडीच आवडते बट मी घरामध्ये साडी वेअर करत नाही. आणि आज थोडा आवाज पण खराब झाला आहे, इट्स ओके, सॉरी. बट आज आम्ही बाहेर गेलो होतो, संडे होता तर मग बाहेर गेलो होतो आम्ही. नाशिकचं जे आमचं फेवरेट ठिकाण आहे आणि खूप सुंदर ठिकाण आहे जे की सुलावाईन आहे. आम्ही तिकडे सुलावाईनला गेलेलो ॲक्च्युली, की व्ह्यू पण खूप छान होते, फ्रेंड्स लोक पण आलेले होते आमच्या तिकडे. सो मग आम्ही सुलावाईनला गेलो, फिरलो खूप छानपैकी. आणि त्यानंतर आम्ही मिसळ पण खाल्ली, खूप मस्तपैकी मिसळ होती, मिसळ पण खाल्ली. आणि त्याच्यानंतर एन्जॉय केला, फोटोज काढले, कॉफी वगैरे, मस्त मजा आली. आज संडे होतं, खूप छान मजा आली. बट ठीक आहे, खूप सारी झाली माझी बडबड, कारण मी आल्यानंतर पहिली बडबडच करत असते. इट्स ओके. बट आज तुम्ही म्हणत असाल की मी आज तुमच्यासाठी काय घेऊन आली आहे, लक्ष्मी तुमच्यासाठी काय घेऊन आली. येस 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 येस, आज पण मी तुमच्यासाठी काहीतरी आणलं आहे. बट आत्ता रात्रीचे किती वाजले, बट तुम्ही मला लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. प्लीज प्लीज, फक्त बघून जायचं नाही. खूप सारे असे लोक आहेत की मला फक्त बघतात आणि निघून जातात. नो नो नो, बघायचं पण आहे, सबस्क्राईब पण करायचं आहे आणि प्रेम पण द्यायचं आहे, लाईक पण करायचं आहे. मी हक्काने सांगते आणि तुम्ही करायचंच आहे. प्लीज प्लीज प्लीज. ओके, खूप झाली बडबड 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 बडबड. तुम्ही सांगायचं आहे आणि मला कॉमेंट करायचं आहे की हा माझा लुक चांगला वाटतो का, साडी व्यतिरिक्त पण मी अशी पण चांगली दिसते का, तुम्ही मला कॉमेंट करायचं आहे. आणि तुम्हाला जर माझा हा फुल लुक बघायचा असेल, म्हणजे मी खाली जीन्स वेअर केलेली आहे आणि वरती क्रॉप टॉप आहे, जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही माझ्या इंस्टाग्राम हँडलला जायचं आहे आणि तिकडे बघायचं आहे. मी एक फोटो अपलोड केलेला आहे, पिक अपलोड केलेला, तो बघायचा आहे आणि मला कॉमेंट करायचे आहे. प्लीज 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 प्लीज. ओके. सो उद्या आहे मंडे आणि उद्या मला काही रील्स वगैरे बनवायच्या आहेत. आणि चेहऱ्याला माझ्या खूप टॅनिंग पण आलेली आहे आणि मला असं वाटलं की मी थोडं चेहऱ्याची केअर करावा. तर का नको म्हटलं, मी तुम्हाला मागे एक प्रोडक्ट शेअर केलेलं होतं हिमालयाचं. तर मी असं विचार केला की तुम्हाला असं मी सांगितलं होतं की ह्या प्रोडक्टबद्दल की हे असं आहे किंवा किंवा घ्या वगैरे वगैरे इन्फॉर्मेशन त्याची दिली होती. बट मी तुम्हाला हे पण सांगितलं होतं की मी त्याला ट्राय करून दाखवणार आहे. तर ती पण व्हिडिओ मी तुम्हाला टाकणार आहे, व्लॉग टाकणार आहे. तर मी आता तोच व्लॉग घेऊन आली, तोच व्हिडिओ घेऊन आली आहे की ते जे हिमालयाचं जे पॅक आहे ते मी ट्राय करणार आहे तुमच्या समोर आणि तुम्हाला त्याचा ग्लो, त्याचा इफेक्ट दाखवणार आहे की कसा होतो. ॲक्च्युली अशी पण माझी स्किन छान दिसते आहे, बट तरी पण आपण ते लावल्यानंतर मी अजून छान दिसेल. थोडं ऑइली ऑइली वाटते मला, ऑइलीचा प्रॉब्लेमच आहे ॲक्च्युली, माझी स्किन ऑइली आहे. सो चलो स्टार्ट करू. खूप झाली बडबड बडबड. ओके. तर फर्स्ट माझं जे असतं, जे फर्स्ट मी करते, जे फर्स्ट असतं माझं हे माझं फेवरेट आहे आणि मला लागतंच, मला आवडतं खूप. सो मी आणि माझं फेशियल जे आहे, फेस जो आहे तो सगळा क्लीन करणार आहे. मग त्यानंतर मी तुम्हाला माझं हे दाखवणार आहे, फेशियल मी कसं करणार आहे. 3च स्टेप आहेत फेशियलच्या आणि एकदम इझी आहेत, खूप इझी आहेत. आणि तुम्ही जर का माझे प्रोडक्ट बद्दल ह्या हिमालयाच्या बघितलं नसेल तर तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि ती व्हिडिओ बघायची आहे आणि मला कॉमेंट करायचं आहे. आणि त्याची मी लिंक पण दिली आहे. तुम्हाला जर बाय करायचं असेल, तुम्हाला जर घ्यायचं असेल, परचेस करायचं असेल, तर तुम्ही तिथे जाऊन परचेस करू शकता लिंकवरून माझी, ठीक आहे. ओके. सो फर्स्ट आपण ट्राय करणार आहे इथनं हे हिमालयाचं हां शाईन नाही ते कितीचं आहे, प्युरिफाईंग नीम फेशियल. मी तुम्हाला दाखवते कितीचं आहे. हां, हे 100 रुपीजचं आहे, 100 रुपीजचं आहे. आणि याचा पण व्हिडिओ मी केला आहे, मी तो तुम्हाला टाकणार आहे. मी अजून पोस्ट नाही केला आहे, सो मी पोस्ट करणार आहे, टाकणार आहे.
तो पण बघायचा आहे. ओके, चालेल. तुम यूं मिले हो जब से मुझे और सुनहरी मैं लगती हूँ, सिर्फ लबों से नहीं अब तो पूरे बदन से हंसती मेरे दिन रातें सलोनी से सब है तेरे ही होने से. ओके, बहुत हो गई बाथरूम सिंगिंग. हे असं असतं, तर मी याला असंच डायरेक्ट नाही यूज करत. हे जे पॅक असतं हे सगळं असतं. ओ शिट, इनकी पॅकिंग अलग होती. हे असं असतं, अशा टाईपमध्ये असतं. तर मी याला असं फोल्ड करते आणि फर्स्ट मी आता माझी टिकली काढून घेणार आहे. फर्स्ट हे असं यूज करणार मी. ओके, तुम जो मिले. घाबरायचं नाही आहे. हा काय माझा फेसवरचा माझा खराब काही मळ नाही, टॅनिंग नाही आहे ॲक्च्युली. हे आहे, काय म्हणतो आपण त्याला, आयब्रो शार्प केले होते मी, तर आयब्रो फिलर होतं ते, त्याचं होतं. आणि हे खरंच ही धूळ आहे, कॉम्पॅक्ट पण आहे आणि धूळ पण आहे. मी बाहेर गेली होती तर मी फाउंडेशन वगैरे काहीच लावलेलं नव्हतं. मी फक्त क्रीम आणि कॉम्पॅक्ट लावलं होतं थोडं. मेरे दिन, माय फेवरेट लिपस्टिक. रातें सलोनी से सब हैं तेरे ही होने से. ओके, तर माझा फेस क्लीन झाला आहे, सगळा मेकअप हटला आहे. आणि चलो आता फेशियलची वेळ आहे. एकाच वाईपमध्ये इतका सुंदर चेहरा क्लीन होतो, मला खूप आवडतं. ठीक आहे, सो वेळ आहे हिमालयाची. ठीक आहे, सो फर्स्ट स्टेप आहे की आपल्याला जे हे असं पॅकिंगमध्ये येतं, मी तुम्हाला आधी हे सांगितलेलं. ओके, आणि याची बॅग आहे छोटीशी, ही बॅगमध्येच चांगलं राहतं. फर्स्ट आहे फेस आपल्याला वॉश करायचा आहे, सेकंड आहे स्क्रबिंग, आणि थर्ड आहे मास्क. तर आपल्याला आता ह्याने फेस वॉश करायचा आहे, तो मी आता करणार आहे. कोणी नाही म्हटलं तरी मी फेस वॉश करणार आहे. ओके, सो फर्स्ट आपल्याला हिमालयाचं फेस वॉश घ्यायचं आहे आणि ते आपल्या हातावर घ्यायचं आहे. आपल्याला जेवढ्या क्वांटिटीमध्ये आपलं फेस अकॉर्डिंग घ्यायचं आहे, की माझा फेस मोठा आहे तर मी जास्त घेणार आहे. ओके, हे एवढं मला खूप झालं, पुरेसं झालं, खूप झालं. आता ओके, तर मी आता हे, वाव, फीलिंग ऑसम यार, ऑसम. गोरे गोरे मुखड़े पे हिमालय फेस वॉश, गोरे गोरे मुखड़े पे हिमालय फेस वॉश. कॉमेडी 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 कॉमेडी, आय लव्ह कॉमेडी. माझ्या पिल्लूला पण खूप कॉमेडी आवडते ॲक्च्युली. तो दिवसभर
चुका करत राहतो, खोड्या करत राहतो आणि म्हणतो मम्मी मजाक. ओके, असं मस्तपैकी तुम्ही असं फेशियल करायचं आहे फेसवर, असं मस्तपैकी छानपैकी मसाज करायचं आहे 1-अर्धा मिनिट फक्त. आणि बाथरूममध्ये जायचं आहे मस्तपैकी याला वॉश करून यायचं आहे. ओके ओके, सो मी आता जाते आणि फेस वॉश करून येते. बाय बाय बाय. जायचं नाही कुठेच, मी 5 मिनिटात आले, तर घेऊया छोटासा ब्रेक. ओके, सो मी माझा फेस वॉश केला आहे. तुम्हाला दिसत असेल मी माझा फेस वॉश केला आहे. छानपैकी, आणि एवढ्यातच मला इतका छान ग्लो दिसतोय. वाव, मस्त, ऑसम. वाव, टिचू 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 टिचू. वाव, ओके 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 ओके. आता वेळ आहे सेकंड स्टेप. ओके, तर ही झाली फर्स्ट स्टेप आपली. ही आहे आता स्क्रबिंग. आता ही आहे स्क्रबिंग स्टेप. यामध्ये तुम्हाला असं ब्ल्यू दिसेल, ब्ल्यू कलरचं. यात हे त्यांचं लिक्विड वगैरे असतं, जे हे असतं. मी आता हे एवढं घेणार आहे, जास्ती नाही, पुरे झालं एवढं, पुरेसं झालं. वाव, आणि एवढ्यातच माझी स्किन इतकी छान वाटायला लागली आहे. वाव, म्हणजे कुठलं महागडं फेशियल करायची पण गरज नाही मला, इतकं छान, म्हणजे वाव, खूप सुंदर. मला तर छान वाटतं. तुम्ही पण कमेंट करायचं की हे जे आपलं फेस वॉश होतं हे छान वाटलं का तुम्हाला. ठीक आहे, आणि हे जिथे जिथे तुम्हाला वाटतं की टॅनिंग आहे, जिथे जिथे वाटते तुम्हाला की स्क्रबिंगची गरज आहे, तर तिथे तुम्ही तो भाग नक्कीच करायचा आहे, सोडायचा नाही. जस्ट मला असं वाटतं की माझ्या फेसवर नाकावर थोडंसं फक्त हे होतं, बट असं मला पिंपल्स वगैरे, म्हणजे आपण म्हणतो ना, ते येत नाही जास्त. मला पिंपल्सचा प्रॉब्लेम कमी आहे, बट स्किन माझी ऑइली असते. बट काय नाही, असं मॅच पण होऊन जाते माझी स्किन. आणि तुम्ही जेव्हा स्क्रबिंग करता ना, तेव्हा हळूहळू तुम्हाला त्यामध्ये थोडंसं पाण्याचा टच द्यायचा आहे, की जेणेकरून ते कोरडं नाही पडलं पाहिजे. 1 सेकंड होल्ड. प्लीज बाबा आवाज कमी करा, कारण मला सारखं बाहेर जायला लागतंय धुवायला, आणि माझे हात खराब आहे, तर मला दार उघडून कोण देईल. फोन परत मी हात पुसून ऑन केलाय. हा, आता नाही येते. सो तुम्ही हळूहळू स्क्रबिंग करायचं आहे, एकदम हलक्या हाताने स्क्रबिंग करायचं आहे. बिलकुल सुद्धा नाही, चेहऱ्यावर खूप सारं प्रेम करायचं आहे आपल्या. आणि एकदम मस्तपैकी फक्त अंडर आईजच्या इथे तुम्ही जास्त स्क्रबिंग नाही करायचं आहे, कारण ती खूप जास्त नाजूक जागा असते. वाव, आणि मी कुठल्याही टाईपचं फिल्टर किंवा कुठल्याही टाईपचं मी याच्यावर हे घेतलेलं नाही आहे, इफेक्ट वगैरे फिल्टर घेतलं नाही आहे. नॅचरल व्हिडिओ आहे, नॅचरल व्लॉग आहे, हा एकदम जेन्युइन आहे. ऑनेस्ट सांगते मी तुम्हाला. चला, मी थोडंसं पाणी लावते याला. 1 सेकंड. मी थोडंसं पाणी आणलं याला टच करून, आणि तुम्हाला दिसत असेल की मला स्क्रबिंगची जास्त गरज नाही आहे. ऑलरेडी माझा चेहरा सॉफ्ट आहे, तर मला जास्ती गरज पडत नाही. हां, मला ॲक्ने आहे, बट पिंपल्सचा प्रॉब्लेम नाही आहे मला जास्ती. क्वचित येते मला कधीतरी 2-4-6 महिन्यात ना. मी इकडे
असं हलकंसं हे करणार आहे. ओके, आता हे मी स्क्रबिंग धुवून येते आणि तुम्हाला परत 5च मिनिटात भेटते. 2च मिनिटात, ठीक आहे बरं, 1च मिनिटात भेटते, 1च मिनिटात. बाय. सो तुम्ही बघू शकताय माझा फेस स्क्रबिंग केल्यानंतर कसं झालंय, एकदम अजून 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 क्लीन झालंय. आणि मी हर्षदच्या शर्टची वाट लावली आहे. चेहरा पुसून मी वाट लावली आहे, कारण मला काही टॉवेल भेटत नाही आहे. आता खूप रात्र झाली ॲक्च्युली, आणि रात्रीचाच वेळ माझ्यासाठी यूट्यूबच्या व्हिडिओसाठी बेस्ट असतो. सगळी शांतता असते आणि व्हॉईस पण छान रेकॉर्ड होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी सगळ्या कामातनं रिलॅक्स झालेली असते, त्याच्यामुळे मला रात्रीचा हा टायमिंग एकदम बेस्ट वाटतो. कारण दिवसभर छोटे छोटे मुलं माझ्याकडे खूपच म्हणजे असे बहुतेक म्हणजे छोटे मुलंच असतात, खूप सारे असतात मला डोकं लावायला. मला लहान मुलं खूप आवडतात आणि सगळ्यांची मी फेवरेट येते लहान मुलांची. सो दिवसभरापेक्षा भरपूर कामं असतात. स्वयंपाक आहे, खाणं आहे, पिणे, हे ते सगळ्या गोष्टी आहे. ठीक आहे माझ्याकडे मेड आहे, पण तरी पण भरपूर कामं असतात, भरपूर भरपूर. त्यामुळे मग संध्याकाळचा टायमिंग एकदम बेस्ट असतो. संध्याकाळी मीन्स रात्रीचा टायमिंग चांगला असतो. आणि तुम्हाला म्हणजे माझ्याकडनं म्हणजे मी तुम्हाला एक छोटी टिप देणार आहे, जे मी एक्सपिरियन्स केलं आहे की तुम्हाला स्किन रूटीन ची जी पण हे प्रोसेस करायची असेल, शक्यतो ती 5 नंतरच करा, संध्याकाळच्या वेळातच करा. कारण काय असतं ना की दिवसभर ऊन असतं, कधी गरम असतं, कधी थंड असतं, असं वातावरण असतं. आणि संध्याकाळच्या वेळी काय असतं ना की आपलं आजूबाजूचं जे तापमान आहे ना ते एका एका वेमध्ये आलेलं असतं. एक कसं म्हणू शकतो आपण, ते अपडाऊन होत नाही शक्यतो संध्याकाळच्या वेळामध्ये, रात्रीच्या वेळात ते अपडाऊन होत नाही. ते एकाच लेंथमध्ये चालतं. संध्याकाळी थोडं गार वारा, शांतता, हे ऊन नसतं, की जेणेकरून आपण दिवसा कसं आपण काही चेहऱ्यावर फेशियल करतो, हे करतो. मग काय होतं माहिती का, की आपण फेशियल करतो, मग मध्येच ऊन असतं, मग ते फेशियलला घाम येतो किंवा काय होतं, मग ते किंवा मग आपण मेकअप करतो, मेकअपचे काही व्हिडिओज वगैरे बनवतो, तर मग त्यात काय होतं की आपल्याला स्वेट येतं, मग मेकअप खराब होतो, मग आपली व्हिडिओ खराब होती किंवा मग आपलं बाहेर जाणं पण खराब होतं. त्यामुळे शक्यतो जर का तुम्ही दुपारचं जर मेकअप करणार असेल तर फाउंडेशनच्या आधी तुम्ही प्रायमर हे लावायचंच आहे. आणि प्रायमर लावल्यानंतर तुम्ही फाउंडेशन लावा. फाउंडेशन लावल्यानंतर तुम्ही थोडं तरी लांबून जरी झालं तरी चालेल, पण मेकअप फिक्सर हे लावायचंच आहे. कारण मेकअप फिक्सर आपण काय करतो शक्यतो की पूर्ण मेकअप झाल्यानंतर आपण फिक्सर करतो, बट नाही, जेव्हा तुम्ही फाउंडेशन लावाल त्यानंतर तुम्ही मेकअप फिक्सर हे ट्राय करायचंच आहे. जेणेकरून काय होतं की आपला जो बेस असतो ना तो पॅक राहतो, तो पॅक बसून राहतो. त्याच्यामुळे ही टिप यूज करा. आणि दुसरी गोष्ट की प्रत्येक म्हणजे मला तरी असं वाटतं की फेशियलचे फेसचे जेवढे ट्रीट असेल तुम्ही करणार असाल व्हिडिओज किंवा काय, तर किंवा मग घरी जरी तुम्ही ट्राय करत असाल, होम रेमेडी करत असाल, घरी फेशियल करत असाल, ब्लीच करत असाल, काही करत असाल, ते संध्याकाळच्या टायमातच करा. ठीक आहे, खूप झाली बडबड. थर्ड आता बघू आपण प्रोडक्ट काय आहे, थर्ड स्टेप काय. आणि तुम्ही म्हणत असाल की लक्ष्मी आज तुझे केस खूपच छान दिसत आहेत, खूपच ग्लोसी दिसत आहेत, खूपच ग्लो करतायत. यस, माझे केस खूप छान चमकत आहेत असं मला पण वाटतं. तुम्ही पण म्हणतच असाल, तुम्हाला म्हणायचं आहे पण तुम्ही म्हणत नाही आहे, बट ठीक आहे. ठीक आहे, थोडे विस्कटलेत पण ग्लो करतायत. त्याचं कारण मी नाही सांगणार तुम्हाला. हे बघा, आणि माझ्या केसांना वाढ पण लागली आहे. ॲक्च्युली वाढतात पण येते केस. काही काळांतरी माझे केस वाढणं कमी झाले होते. मी ट्रीटमेंटसुद्धा घेतली होती आमच्या नाशिकला सूर्या हॉस्पिटलला. सूर्या हॉस्पिटलच्या खालच्या बेसमध्ये संदीप डॉक्टर म्हणून आहेत. बट मला आता गरज पडत नाही आहे, कारण त्याच्या भरपूरसे रिझन आहेत की माझ्या केसांना वाढ का लागली त्याची. मी ते पण तुम्हाला शेअर करणार आहे की माझे हेअर ते फोटोज पण तुम्हाला मी टाकणार आहे की मी माझ्या आधी हेअर किती शॉर्ट होते आणि आता बऱ्यापैकी चांगल्यापैकी झालेत. दिसू शकतं तुम्हाला, दिसते बघा, आहे ना, ग्लॉसी ग्लॉसी, एकदम मस्त छान वाटतंय एकदम. कारण आज मी एक पॅक लावला होता
हो, होम होम रेमेडीज म्हणू शकता तुम्ही त्याला. घरगुती होतं. अगदी गेले माझ्या घराच्या इथे खूप सारे काय म्हणतात त्याला, खूप सारे झाडं लावलेली आहेत, छोटे-छोटे, छोटे-छोटे मला आवडतात ते. तर त्यातनं एक मी असं पान घेतलं, ते कापलं, त्याला असं मस्तपैकी त्याचं आतला गर काढला आणि तो लावला. आता तुम्ही गेस करू शकता की ते पान कुठलं असेल, कारण सगळ्यांच्या दारात असतं आणि ते पानाचं घर लावायचं म्हणजे ऑब्व्हियसली एकच असतं. ते मला तुम्ही कॉमेंटमध्ये सांगायचं आहे. ते सिक्रेट आहे, मी सांगणार नाही. त्याचं उत्तर तुम्ही द्यायचं आहे. ठीक आहे? थर्ड स्टेप घेऊ आता. चलो, खूप झाली बरं. आता फायनल स्टेप आहे की पॅक. आता हा पॅक लावायचा आहे. हा पैक लावायचा था। ठीक है, चलो अपनी खूबसूरत सी जुल्फों को मैं ऐसे पीछे कर लेती हूँ क्योंकि बहुत सारी तकलीफ दे रहे हैं वो, तो इनको ऐसे थोड़ा सा पीछे कर लेते हैं। ठीक है, हे बघा असं. ओके, कारण ह्या पूर्ण फेसवर हे लागणार आहे फेस मास्क. तर तुम्हाला तुमचे केस हे सगळ्यात आधी बांधून घ्यायचेत, माझ्यासारखं नाही करायचं. आणि हे मी घेतलंय एवढ्या क्वांटिटीमध्ये आणि हे मला अजून लागणार आहे. ओके, तुम्ही म्हणत असाल का रात्री बेरात्री ही बया काय करत बसते, पण हो, मला रात्रीचा टाइम बेस्ट असतो. सगळे झोपलेले असतात शांततेत, मस्त असतो रात्रीचा टाइम व्हिडिओसाठी. एकदम म्हणजे बिलकुल पण घाबरायचं नाही आहे आणि याचा काहीच साईड इफेक्ट नाही आहे, नॅचरल आहे. आणि तुम्हाला जर याच्या इन्फॉर्मेशनबद्दल जर माहिती जाणून घ्यायची असेल याची, तर तुम्ही नक्कीच नक्कीच माझ्या यूट्यूबच्या चॅनलवर जाऊन याच्याबद्दल मी हिमालयाची एक व्हिडिओ टाकलेली आहे स्क्रबिंगची, सॉरी फेशियल किटची, ती बघायची जाऊन. ठीक आहे. तुम यूं मिले हो जब से मुझे. आणि तुम्ही म्हणता असाल का मी सारखं सारखं हेच गाणं का म्हणते, कारण माझं फेवरेट गाणं आहे, मला खूप आवडतं. खूप सायलेंट आहे ते आणि त्याची मिनिंग पण खूप छान आहेत. और सुनहरे में लगती हूँ सिर्फ लबों से नहीं अब तो. बघा, मी बोलली ना तुम्हाला की मला अजून थोडंसं लागेल, कारण माझा फेस थोडासा मोठा आहे. हे काय झालं. ओके, आणि आपण नाकाला सुद्धा लावायचं आहे, नाकाला पण सोडायचं नाही आहे, त्याला सुद्धा लावायचं आहे. माझं नाक छोटूसं आहे, बट त्याला पण गरजेचं आहे, बिचारा आहे तो पण. आणि प्लीज तुम्ही नाकात जर रिंग वगैरे काही असेल तुम्ही काढून ठेवायची, माझ्यासारखा येडापणा करायचा नाही. मी तशीच ठेवली, मी काढली नाही. तेरे ही होने से
सो हा झाला आहे पॅक लावून आणि आता याला 5 to 10 मिनिट आपल्याला ठेवायचे. जास्तीत जास्त आपल्याला 15 मिनटं ठेवायचे. 15 मिनटानंतर आपल्याला हा फेस धुवायचा आहे, वॉश करायचा आहे आणि याचा रिझल्ट बघायचा आहे. तुम्हाला मी अशी चांगली नसेल दिसत तर प्लीज तुम्ही 5 मिनटानंतर या. मी फेस वॉश केला, खूप छान होऊन आली, मग तेव्हा बघा. सो बाय बाय, भेटू 5 मिनटानंतर. बाय बाय. सो तुम्ही बघू शकता की मी 10 मिनटानंतर परत आली आहे आणि माझा जे पॅक आहे ते असं वाळलं आहे ज्या टाईपने. आता हे 10 मिनटानंतर असं झालं आहे, तर आता हे आपल्याला वॉश करायचं आहे. सो मी परत तुम्हाला 1-2च मिनटात येऊन सो मी तुम्हाला परत 5 मिनटात 2 मिनटात भेटते. बाय बाय. सो हा आहे फायनल रिझल्ट आणि मी कुठल्याही प्रकारचं फिल्टर वगैरे काहीच नाही आहे. हे सगळं ओरिजिनल आहे आणि कुठल्याच टाईपचं नाही आहे. मी दोन्ही साईडने माझा फेस दाखवते तुम्हाला. दोन्ही साईडने माझा फेस बघू शकता तुम्ही. कुठल्याच टाईपचं याला फिल्टर वगैरे मी काहीच घेतलेलं नाही आहे. एकदम एकदम ऑनेस्ट व्हिडिओ आहे हा आणि तुम्ही बघू शकता की स्किन इतकी सॉफ्ट झाली की वाव. तुम्ही स्वतः तुमच्या स्किनला फील कराल की इतकी सॉफ्ट आणि इतकी ऑसम जी स्किन झाली आहे आणि एकदम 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 ऑसम आहे. सो प्लीज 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 मी तुम्हाला आवर्जून सांगेन की हे प्रॉडक्ट तुम्ही नक्कीच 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 घ्यायचं आहे. हे प्रॉडक्ट तुम्ही नक्कीच घ्यायचं आहे, यूज करायचं आहे. यूज करून मला सांगायचं आहे की याचा इफेक्ट कसा आहे आणि खरंच रिअली मी सांगते याचा इफेक्ट खरंच खरंच ऑसम आहे. मला असं पर्सनली वाटतंय की माझी स्किन जी आहे वाव सो स्वीट बघू शकता आणि स्किन टाईट पण वाटते आणि हे बघा अँड स्किन टाईट टाईट पण झाली स्किन, असं नाही की स्किन लूज पडली वगैरे, स्किन टाईट पण झाली एकदम. वाव. वाव सो स्वीट. सो प्लीज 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 गार्नियरचं गार्नियरची सवय लागली. सो प्लीज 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 तुम्ही हिमालयाचं हे फेस पॅक घ्यायला विसरायचं नाही आहे, फेशियल किट घ्यायला विसरायचं नाही आहे. हे घ्यायचं आहे, यूज करायचं आहे, मला कॉमेंट करायचं आहे आणि प्लीज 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 तुमच्या चेहऱ्याला पण तुम्ही असं सुंदर छान ग्लो बनवायचा आहे आणि एकदम स्वच्छ बनवायचा आहे. सो माझा चेहरा तुम्हाला फेशियल किट केल्यानंतर कसा वाटलं मला कॉमेंट करायचं आहे. प्लीज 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 प्लीज. मी कुठल्या टाईपचं मेकअप फेशियल काय याच्यावर काय सॉरी कुठल्या टाईपचं मी याच्यावर कुठल्या टाईपचं मी याच्यावर पॅक वगैरे दुसरा लावलेला नाही आहे, क्रीम लावली नाही, फाउंडेशन नाही, काहीच नाही काहीच नाही काहीच नाही माझ्या स्किनवर काहीच नाही आहे. सी नथिंग टू ऑल. वाव. आणि तुम्ही यावर थोडंसं मॉइश्चरायझर लावायचं आहे, कारण आपण जेव्हा आपलं फेशियल वगैरे करतो ती स्किन आपली कोरडी पडलेली असते. सो त्याला मॉइश्चराईज देणं गरजेचं असतं. सो याला मॉइश्चराईज द्यायचं आहे, थोडंसं मॉइश्चरायझर क्रीम लावायचं आहे. आणि माझ्या जे फेवरेट आहे लोटसचं, हे मी तुम्हाला सांगितलंच की लोटसची क्रीम जी मी तुम्हाला सांगितली ही ब्राईटनिंग अँड व्हाईटनिंग क्रीम आहे. आणि याचा पण व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर तुम्ही नक्कीच माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि ह्याचा व्हिडिओ बघायचा आहे लोटस क्रीमचा. ही व्हाईटनिंग अँड ब्राईटनिंग कशी असेल सिक्रेट आहे आणि खरंच ऑसम आहे. ही क्रीम आल्यापासून मला खूप सारा फरक पडला माझ्या फेसवर. तो तुम्ही जायचं आहे आणि परचेस करायची, ही पण व्हिडिओ बघायचे, लाईक पण करायचे. ठीक आहे. सो खूप झाल्या गप्पा गोष्टी खूप झाल्या. सो माझा फेस तुम्ही बघितला आहे, जवळून येऊन दाखवते. बघताय तुम्ही किती क्लीन आहे, किती क्लीन आहे. वाव. आणि सो तुम्ही सो थँक्यू सो मच वॉचिंग माय ऑल व्हिडिओ. आणि असंच माझे व्हिडिओ तुम्ही बघत राहा. लक्ष्मीच्या घराला लक्ष्मीला असंच प्रेम देत राहा आणि असंच लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. प्लीज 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 करत जा, प्लीज करत जा. आणि तुम्हाला जर माझ्या डान्सिंग व्हिडिओ जर बघायचे असतील तर प्लीज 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 तुम्ही इंस्टाग्रामला जायचं आहे. मी डिस्क्रिप्शन लाईनला माझं इंस्टाग्राम हँडल देणार आहे, तुम्ही तिथे जायचं आहे आणि मला फॉलो करायचं आहे. फॉलो करायला विसरायचं नाही आहे. तिथे पण मला प्रेम द्यायचं आहे, माझा डान्स पण एन्जॉय करायचा आहे. आणि भरपूरशी लोक अशा
अशा आहेत की इन्स्टाचे माझ्या यूट्यूबवर आलेले आहेत. सो त्यांना पण माझ्याकडनं खूप सारं थँक्यू, कारण सगळ्या लोकांनी माझ्या व्हिडिओजला खूप सारं प्रेम देत आहे, खूप सारं. मी एवढी हेल्दी आहे, जाडी आहे, तरी पण मी डान्स करण्याचा बऱ्यापैकी प्रयत्न करत असते आणि तो डान्स सगळ्यांना आवडतो पण. सो थँक्यू सो मच वॉचिंग माय ऑल व्हिडिओ. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि नेक्स्ट व्हिडिओ आल्यानंतर ती बघायला विसरायचं नाही. सो लव्ह यू, बाय. खुश राहायचं आहे, हॅपी राहायचं आहे, मास्क लावायचं आहे, स्वतःच्या शरीराची काळजी घ्यायची, खूप सारे पाणी प्यायचं आहे, माझ्यासारखं चिंगूसपणा करायचा नाही आहे. सो